नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, खास आमच्या सबस्क्रायबर्सच्या माहितीसाठी म्हणजे त्यांच्या रिक्वेस्ट अनुसार आम्ही तळेरे टू पनवेल आम्ही व्हिडिओ बनवतोय। मुंबई गोवा हायवेची सध्याची परिस्थिती, का मुंबई गोवा हायवेने लोक येत नाहीत जास्त, रस्त्याची परिस्थिती कोणत्या प्रकारे आहे, कोणत्या टप्प्यामध्ये कोणतं काम चालू आहे, या सर्वांची आपण माहिती देतोय। यासाठी मी आणि सर्वेश आज मुंबईला चाललो आहे। खास आज क्रिसमसची सुट्टी आहे, सो सर्वेशला सुट्टी होती, त्याचं एक आम्ही निमित्त साधून मुंबई गोवा हायवेचं पूर्ण शूट करतोय। तर आता या टप्प्यामध्ये आपण चाललो आहे पाली ते हातखंबा। तर पाली ते हातखंबा या रस्त्याची कंडिशन कोणत्या प्रकारे आहे ते आपण पाहणार आहोत। आपण मागच्या वेळी हातखंब्यापर्यंत शूट केलेलं होतं, त्यावेळी आपण बोललेलो की आम्ही मुंबई गोवा हायवे देखील कव्हर करणार आहोत पूर्ण मुंबईपर्यंत। तर त्यासाठी आज आम्ही खास वेळात वेळ काढून आलो आहे आमच्या कामामधून। तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इकडे फक्त लेवलिंग वगैरे करून ठेवलं आहे आणि जे कॉजवेचे पाईप असतात म्हणजे आपले वॉटर ड्रेनसाठी जे पाईप असतात त्याचं लेईंग वगैरे चालू आहे। बाकी अजून तशी सुरुवात केलेली नाही आहे। सीन दाखवता मॅपमध्ये 66 वेगळं रूट दाखवतं आणि आपलं मुंबई गोवा हायवे बाहेरून दाखवतं, म्हणजे हातखंब्यावरून दाखवत नाही। मॅपवाले काही येडेबिडे झाले ती का? रेंज आहे बरोबर, रेंज गेली आहे म्हणून आपण आता हातखंब्याला चाललो आहे। या ठिकाणी देखील रस्ता मस्त आहे, जुना मुंबई गोवा हायवे आहे, तर रस्त्याची कंडिशन एकदम व्यवस्थित आहे। घाट वायडिंग करून ठेवलेला आहे। हा रस्ता पहिला अरुंद होता, तर आता 4 लेन असल्यामुळे अजून एक टप्पा वाढवलाय। या ठिकाणी अजून जास्तीत जास्त काम चालू नाही झालं। आता मागे तुम्ही बघितलं की पालीच्या मागे काम चालू होतं, आपला राजापूरच्या पुढेपर्यंत दोन्ही म्हणजे 4ही लेन पूर्ण झालेल्या होत्या। त्याच्यानंतर मग जसे तुम्ही पुढे याल त्याप्रमाणे रस्त्याचं कामाची स्पीड भरपूर मंदावत चालली आहे, म्हणजे या ठिकाणी अजून कोणत्याही प्रकारे काम चालू नाही केलं। तर इकडे पेवर बसवण्याचं काम चालू आहे वाटतं, पेवर ब्लॉक। मुंबई गोवा हायवेला एवढ्या हेवी रूटला पेवर ब्लॉक बसवत आहेत। त्यासाठी थोडा वेळ आम्हाला थांबवलं आहे त्यांनी इथे। चला
या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्याचं काम चालू आहे. पट्टीचं काम करतायत. पण ठीक आहे ना, खड्डो तरी ऍटलीस्ट नाही ना. हा, काय तर त्याच्यावर डांबर वगैरे काहीतरी घाला. ते पेवर ब्लॉक आता परत एखादी हेवी गाडी वगैरे त्याची लोड कशी असतं, ते पेवर ब्लॉक ह्याच्यासाठी डिझाईन केलेले आहे थोडीच. ते पण घालते तुम्ही रिपेअर करा, पण एखाद्या दिवशी डांबर वगैरे टाका तिकडे. ठीक आहे, खड्डो तरी हो. आपण आता चाललोय हातखांब्याला. या ठिकाणी तर काहीच काम चालू नाही झालेलं आहे. हॉटेल रोणीत. चारवेळी, आपण आता चारवेळी गावाकडे आहोत. झरेवाडी. मस्त जुना मुंबई गोवा हायवे. मस्त फणसाची वगैरे झाडं. हो, आंबा फणसाची झाडं आणि सावली, आणि त्याच्यातून असे सूर्यकिरणे. थोड्या दिवसांनी हे नष्ट होताना. थोड्या दिवसांनी हे सर्व गायब होणार आहे, त्यामुळे हे बघून घ्या. पण ओल्ड मुंबई गोवा हायवे फील तो ओल्ड मुंबई गोवा. आमचे काका वगैरे अजून पण सांगायचे की ते ॲक्च्युली एक्सप्रेस हायवे येऊ कंटाळायचे, मुंबई गोवा हायवेने प्रेफर करायचे. भले तुमचे किती खड्डे असू दे, किती ट्रॅफिक असू दे, पण मी जाणार तर मुंबई गोवा हायवेनेच. एक्सप्रेस वे त्यांच्यात असं कंटिन्यू स्पीड पकडूक आवडत नाही. जुनी लोकांना त्याने ते विदाऊट, म्हणजे आपली विदाऊट पॉवर स्टेरिंगची गाडी चालवलेली आहे, आणि तेव्हाची म्हणजे विदाऊट पॉवर स्टेरिंग आणि या वळणांका गाडी चालवणं, ड्रायव्हरांका खरोखर त्या मानूक हवा तेव्हाच्या. त्यांनी एवढ्या लांबचा प्रवास केला नाही त्यावेळी. ब्रेक पण तेव्हा असं ABS वगैरे विषय नव्हता. हा, आता आपण हातखंब्याच्या जवळ आलोय. ठिकाणी हा जुना रस्ता असला तरी देखील मस्त आहे रस्ता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे यायला. आता काय होतं की हे जे आता मोठे ट्रेलर्स वगैरे चालले आहेत ना, त्यांच्यामुळे जरा टर्निंगला वगैरे प्रॉब्लेम होतो. आणि त्यामध्ये या छोट्या गाड्या ओव्हरटेक करताना पुढच्या गाड्यांना होणारा त्रास, परत मोठ्या गाड्यांना देखील त्यांचं पिकअप कमी करावं लागतं. अरे वा, श्री निनाई. ट्रॅफिक. लास्ट टाइम आलो त्यावेळी ट्रॅफिक नव्हतं, पण खड्डे होते. यावेळेला खड्डे नाही आहेत, पण ट्रॅफिक आहे जरासं.
कठीण का और टर्न ना मोठो लांबून टर्न. अरे काय पी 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 जरा धीर धर मागून थोडं का दिसत नाही की काय. कसं या साईडने पण आपण गाडी नाही काढू शकत. चुकीचं दादा. हो बहुतेक गाड्या तर इकडूनच येतात मुंबईवरून येणारे. हातखंबा 4 किलोमीटर राहिलाय. आपण या भागामध्ये आलोय पाली ते हातखंबा. वाव मस्त रोड आहे. फक्त हे मोठे ट्रक चालले त्यामुळे जरा थोडासा प्रॉब्लेम होतो. बाकी रस्ता वगैरे ठीक आहे. मस्त मस्त. हो टर्निंगलाच काय कळत नाही. रत्नागिरीला वगैरे जायला रस्ता आहे. रत्नागिरी त्याच्यानंतर आपला सागरी महामार्ग जैतापूर वगैरे त्या ठिकाणी जायला रस्त्याने. इकडे पुढे पोलीस चौकी आहे हातखंबा. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता गाड्या वगैरे थांबवून त्यांचं चेकिंग वगैरे चालू आहे. हा हेल्मेट गेली विदाउट हेल्मेट माका मागाची डाऊट होतोच. आणि ते कोल्हापूरवाल्यांना सवय नाही हेल्मेट घालूची. तो शिराळा म्हणून लिहिलेला होता म्हणजे तो साखरपावरून लिहिलो कारण तिकडे 32 शिराळा म्हणून एक गाव आहे. आता लावतलं ते का काय हेल्मेट घालू प्रॉब्लेम. हो आणि ते एक होतं ते ना मास्क नाही घातलेले आणि 4 व्हीलर वालो आणि त्याची सीट बेल्ट पण नव्हतं वाटतं लावलेलं. तर आपण आता थोड्याच वेळात हातखंब्यामध्ये पोहोचू. गँग कुठे चालली आहे? पुढे गाव माझी वाहने सावकाश चालवा. तर मित्रांनो, पाली ते हातखंबा रस्ता मस्त होता. थोडीफार मध्ये मध्ये खड्डे होते, एवढे पण नाही.
नॉर्मली, पण तेवढे तसं काही प्रॉब्लेम नाही होत जास्त. म्हणजे फक्त हे थोडेसे आपले स्पीड ब्रेकर वगैरे आहेत आणि ते पण गरजेचंच आहे, कारण जास्त ओव्हर स्पीडिंगने गाड्या येतात. आणि ॲक्च्युली आपल्या इकडे गावं वगैरे असतात, त्याच्या बाजूला शाळा वगैरे असतात, तर ते लहान मुलांना वगैरे प्रॉब्लेम होतो. त्यामुळे हे कंपल्सरीच आहे. रत्नागिरी राजापूर बस माती घेतात का? नाही, ते इकडे काम करतात. हातखंब्यामध्ये थांबूया. काम करा, हातखंबापासून पुढे जाऊया जरासं. हो. हातखंबामध्ये नको, तर एकाच ठिकाणी गाडी लावूया. तर आता आपण हातखंब्यामध्ये पोचलोय. सकाळचे 10 वाजलेत. आम्ही 8 वाजता निघालेलो तरळ्यावरून. 10 वाजता पोचलोय. रस्त्याची कंडिशन मस्त होती. राजापूरपर्यंत तरी रस्ता पूर्ण झालेला होता आपला 4 लेनचा. त्याच्यानंतर रस्त्याचं काम चालू होतं. पण आपला जुना मुंबई गोवा हायवेच होता, पण त्या ठिकाणी खड्डे देखील जास्त नव्हते. गुरुवर्य देसाई माध्यमिक विद्या मंदिर हातखंबा. ठिकाणी काहीच काम नाही आहे झालेलं. हातखंबा. आता आपण पुढे बघूया कोणती परिस्थिती आहे ती, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त हातखंब्यापर्यंत आलेलो. आता यावेळी आपण पूर्ण पनवेलपर्यंत जाणार आहोत. तर मित्रांनो, आमचे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्की सांगा. सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला मुंबईवरून यायचं असेल, मुंबई गोवा हायवेची कंडिशन माहिती करायची असेल, तर त्यांनी हे व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.